आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आणि आता महत्त्वाची बातमी बघूयात। उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमा नदीला महापूर आलेला असून पुराच्या पाण्यामुळे पंढरपुरातील अहिल्या पूल आणि पंढरपूरला जोडणाऱ्या नवीन पूल या दोन्ही पुलावरून पाणी वाहत आहे। पुलावरून अंदाजे 1 फूट पाणी वाहत आहे, यामुळे दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले। पंढरपूर सातारा, पंढरपूर पुणे, पंढरपूर विजापूर आणि पंढरपूर सोलापूर या मार्गावरील वाहतूक बंद केलेली आहे। आज दुपारपर्यंत चंद्रभागेत 3 लाख क्युसेक पाणी येण्याची शक्यता असल्याने NDRF ची एक टीम दाखल झालेली आहे। उजनीचे अपडेट्स व पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।